सांगा. काय गरम आहे? हे नवीन सुरू केलंस वय? वय ग, लाडकी बहीण योजनेचं पैक आलं. दर महिन्याला 1500 मिळतात. चांगलंय. पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर? अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे. येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे आणि या निवडणुकीसाठी आमचे सर्वांचेच लाडके नेते आणि सध्या उमेदवार म्हणून जे महायुतीचे आहेत ते सन्माननीय नितेशजी राणेसाहेब या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक खरी तर आम्ही मागील 10 वर्षाच्या केलेल्या विकास कामांच्या जोरावरती, वेगळ्या विजनरीच्या केलेले जे कामं आहेत त्याच्या जोरावरती आम्ही लढतो आहे. आम्हाला कोणावरही विरोधकांवर टीका टिप्पणी करायची नाही आहे, कारण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत आणि आम्ही काय केलं आहे हे आम्हाला फक्त जनतेपर्यंत पोहोचवायचे आहे. खरं तर ते जनतेला माहिती आहे, पण निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार करत असताना हेच प्रामुख्याने मुद्दे आहेत की नितेश राणे साहेब यांनी मागील 10 वर्षामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देवगड असेल, कणकवली असेल, वैभववाडी असेल या तिन्ही तालुक्यांमध्ये पर्यटक कशा पद्धतीने वाढवता येतील, पर्यटनामधून इथल्या स्थानिक लोकांना कसा रोजगार देता येईल याचं नाविन्यपूर्ण उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण म्हणून हा विधानसभा मतदारसंघ आपल्याला पाहता येईल. खरं तर जो पवनचक्कीच्यातला गार्डन असेल, त्यानंतर वॅक्स म्युझियम असेल, कंटेनर थिएटर असेल, बारमाही आता वाहणारा धबधबा वॉटरफॉल असेल कणकवलीचा, अशा वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना किंवा उपक्रम राबवण्याचा नेहमीच आमदार नितेश राणे यांचा मानस आहे आणि त्यातून पर्यटनाचा वाढता ओघ हे आपण सर्वांनी पाहतो आहे. आणि निश्चितच यामुळे इथली जनता एक वेगळं विजन घेऊन जो आमदार आपल्यासाठी काम करतो आहे आणि ह्या सर्व पर्यटनाला चालना देण्यासाठी ज्या मूलभूत गरजा आहेत, जे दळणवळणाची साधनं महत्त्वाची, रस्ते महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला माहिती आहे या 2 महिन्यापूर्वीच आपण देवगड निपाणी असा 332 कोटीचा रस्त्याचं भूमिपूजन, कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होतो आहे. म्हणजे अशा पद्धतीने ज्या पर्यटनाला पूरक गोष्टी आहेत अशा पूरक गोष्टींमधून आपला हा मतदारसंघ कसा विकसित होईल हे नितेश राणे साहेब यांनी मागील 10 वर्षामध्ये केलेलं काम आहे. यामुळे या खरी तर निवडणूक ही होऊ घातलेली एकतर्फी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये मतदार वाट पाहत आहेत, कधी एकदा 20 तारीख येते आणि कधी एकदा आम्ही आमदार नितेश राणे साहेब यांना मतदान करतोय. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमचं एक फक्त ध्येय हेल्दी कॉम्पिटिशन आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये, प्रत्येक विभागामध्ये आहे की कोण जास्तीत जास्त मताधिक्य देईल आणि त्यानुसारच मी तुम्हाला निश्चित सांगतोय की आम्हाला सर्वाधिक मताधिक्य आम्ही या मतदारसंघात घेऊ, हे आम्हाला एक त्या निमित्ताने आशा आहे. आणि तसंच पाहता एक जो आरोग्याचा विषय आहे, आरोग्याच्या विषयाबाबतही आमदार नितेश राणे यांनी एक ठोस काम या तालुक्यांमध्ये केलेलं आहे. देवगडचं उपजिल्हा रुग्णालय असेल ते आता लवकरात लवकर लोकांच्या सेवेत येईल. त्याचप्रमाणे वैयक्तिक पातळीवरती कोणत्याही शासकीय निधीचा न वाट बघता आमदार नितेश राणे यांनी असंख्य आपल्या गरजू जे आजारी पेशंट असतील यांना सगळ्यांना मदत केलेली आहे. अशा पद्धतीचं काम करणारा लोकनेता आणि 24 तास लोकांमध्ये असलेला नेता, लोकांच्या संपर्कात असलेला नेता, मला वाटतं जवळपास 70% लोकांजवळ आमदार नितेश राणे साहेब यांचा संपर्क नंबर थेट आहे आणि त्यामुळे प्रत्येकजण कोणी त्यांना फोन करतो. कोविडमध्ये केलेलं काम त्यांचं असेल, या पद्धतीने जर आपण पाहिलं तर कदाचित आमच्या तुलनेत जे विरोधी उमेदवार आहेत हे कुठल्याही तुलनेत आमच्या बसत नाही आहेत, कुठल्याही आमच्याबरोबर बरोबरी करू शकत नाही आहेत. त्यामुळे नितेश राणे यांचा विजय तर नक्कीच आहे, हॅट्रिक पक्की आहे. पण याचबरोबर आम्हाला ही हॅट्रिक करत असताना आपल्याला राज्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य कसं मिळेल ह्या मुद्द्यावरती आम्ही अगदी सर्वजण काम करतो आहोत. दुसरा मुद्दा येतो आहे की कट्टर हिंदुत्वाचा मुद्दा जो अगदी स्पष्टपणे मांडतायत. मला वाटतं मी अगदी लहान कार्यकर्ता आहे, पण बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर, सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर हिंदुत्वाचा जर प्रखर मुद्दा कोण मांडत असेल, स्पष्टपणे मुद्दा जर कोण मांडत असेल तर ते आहेत आमच्या ह्या विभागाचे उमेदवार आणि आमचे लाडके आमदार नितेश राणे साहेब. आणि खरं तर आम्ही भाग्यवान समजतोय जर अशा पद्धतीचा लोकनेता आम्हाला त्यांच्यासाठी काम करता आम्हाला येत आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता अगदी पेटून उठलेला आहे आणि अशा पद्धतीने
आपण पुढे जात असताना शासकीय योजना ज्या आहेत महायुतीच्या मागच्या 2.5 वर्षाच्या 2.25 वर्षाच्या काळामध्ये ज्या योजना आल्या आहेत त्या योजनाही जास्तीत जास्त लोकांना त्यांचा लाभ मिळावा यासाठी स्वतः आमदार साहेब यांनी प्रयत्न केलेले आहेत. लाडकी योजना या योजनेत तर खरं तर सांगायचं तर राज्यामध्ये एक टर्निंग पॉईंट आहे आणि ही योजना आपल्या मतदारसंघात प्रभावीपणे राबवण्यासाठी आमदार नितेश राणे साहेब यांनी वैयक्तिक ते काम केलं आणि जवळपास 75,000 महिलांना हा लाभ मिळवून दिला. यासाठी पण आमदार नितेश राणे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या लोकांना योजनांचा फायदा कसा करता येईल, आपल्या लोकांना कुठल्याही अडीअडचणीच्या काळात आपण कसं उभं राहता येईल हे जर काम कोण करत असेल तर एकमेव आमदार आमचे जे नितेश राणे साहेब आहेत ते करत आहेत. त्यामुळे विजयाचा आमचा गुलाल आम्ही 23 तारीखला उधळणारच आहोत. पण आम्हाला यामध्ये जी उंची गाठायची आहे ती मताधिक्याची गाठायची आहे आणि मलाही विश्वास आहे महाराष्ट्रातल्या पहिल्या 5 मतदारसंघामध्ये जे मताधिक्य असेल त्यामध्ये हे देवगड कणकवली वैभववाडी हा मतदारसंघ असेल याची आम्हाला खात्री आहे. मी तुम्हा सर्वांनाच मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो आहे, येत्या 20 नोव्हेंबरला कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आपल्या हिंदुत्वाच्या चेहऱ्याला, आपल्या हिंदुत्वाच्या विचाराला, आपल्या विकासाच्या मुद्द्याला आणि आपल्या प्रत्येकाच्या घरातल्या भावाला आपण मतदान करा आणि मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. हेच मी तुम्हाला आवाहन या निमित्ताने करतोय. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.